2023 માં 22 અપડેટ રહ્યો તો મસ્ત ગોલ ગોલ, આતા 2024 માં ટીચુ કયા ચાલના થોડેક મહિના ના હા ચાર મહિના ના તું હોવા મોટું એમાં પચા ગયા હોય એમાં પારદો પારદો એ ગોદડી ઉતર અંજુ પોળી ગઈ અંજુ પોળી ગઈ આતા ગાવ માં જાસી ના કે ત્યાં બોબડે પોસા કઈ શાંતિ અંજુ ના પોતેલો એ મસ્ત તુલા હવડી મસ્ત નાવ હતી કોણ હતું લગ્ન કરી પુત્રી તું કુવારી મે કોટાળી મેં મમ્મી શ્રી ઓર્ડર મિલને કી તુમકો જિસ કરના વાદા કભી ન કરના હોઠ તો ફૂલ જાતા હૈ હોઠ તો ફૂલ જાતા હૈ ચાલશી તો ચાલ સાંભળો ઉછલી ગઈ ના બાઈકો કરતા હતા પણ આતા નહી કરા તેના બાસ છે સાયકલ વિશે ચાલો તેરે રસી કે કમર ઇની ભસી કી કમર તેરે રસી કે કમર ઇની ભસી કી કમર જબ નજર સે મિલાઈ હું લગન હિજડી રહી હિજડી પોપાલા લોકો સાઉન્ડ ખાય કઈ પાછી પાછી જીરી જાય દુખી લઈ તી
नेता खाल रा हा नेता खाली बस ए सकाराम बसी दे फसाश ना वा फसाश ना वा फसाश इजरी चला जरा को नकल नहीं भाई अपनी अकल लागती तो ये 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 नेता खाली बस जाओ सुधी आई से बासे हाथ में देवा ने तो सुधी अपनी जवाबदारी होई पूरा बस भाई बेड़ा जी जाई रो पाच सोन बस ना काही फिंगर तर नाही लागले नाही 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 बस बी आता बस पट करी बसले तू बी आईस आईस ना काय हो ए कुत्रे आईस ना काय ए माई दार मला शुक्री ना नको ना सांगा नको सांगा मेरा धनी कोणी नाही शुक्री भूष वाय बाहेरी आम्ही लई गाबन घोष पापी लोकांचे घर जाऊन असतो मी पापी नाही आम्ही वापी होऊन लई बाहेर निघी तर हेर चापी तुला समजी होय बिचारी आईस काही रोड कवाय अब्रून निघो एकच पोशी कठो आया तुला फोन बी नाही करणे होडा मोठा नावा फोन लिहिली मी 15,000 ना मोबाईल ली गय चार्जर घर भुली अरे देवा देवा तो वज वज बॅटरी उतरी गय हवी आणि मग चार्जर तर घर आता दुसरे ने चार्जर लावणी हवी बॅटरी फुगी गय आता बटन नसा दाबायचं मरी बिरी नशा गयर काय जनरेशन नको सांगत रडे तुला रड बिचारे निबेश होय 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 सुन सुना येस का खांडोला काम धंदा नाहीला सुन पावडर लगा के तेने तेने घर जाय पक्की नखरा करणेस ना काय होई दरांडू काही नाही हिला भोवर चावणी हो नशीब नशीब मिले हो तुम हमको बड़े बोते निकाला पोटीसी का वनु के नसीब से कनुड़ा चपनी बाबासना काय नाव राखलीस तू बाबासला ये गाव मग कोणी नाही बोलो असे बाबासला कडक आणि तिला बी तर कडक काढी ठेवा क्या करू हे पोट फुग जाता थोडा मोठा पोट त्याला निघणार त्याला मनाकर शक्ती ऐकणार आता येणे बाबा सांगेल ना तो बी मला तुला कडे थोडी तू थोडी पोट काढणे आणि कोणाला सांगू ए कोण होता ते बराबर सांगतोस मामा माता सांगितली ना कोण होता ते उगाडता हा मग इने पोट मसून तुझ्या पोट मग काढले मग ते
पच्चीस हजार दफड हवीस नाही तर मग ट्रान्सफर करील. मी मम्मीला काही नको सांगतो. दपाट दपाट अशाच कधी पोटा काढ ठेवा. काही बी भूल करत ना. नको वा नको वा एकाच पोशी आता होळी जाईस मस्त तुम्ही गरज बोल तुला तुनेकडे बोल हो आणि तर ती निजात राखलीस नव नडक तू कसा नफट रही नफट मित्री येईन बाबा. बाबा बाबा पोट तो दाबा तिला मा पोट काय धुळीचं बोला आता पण पोटाला काय घोटाळा होई जाईल तर मामा मामा आ जाओ मामा काय गो बेस जरा आता काय करू शियाल गाव हिंदा फिराल मला नाक मी दाखेल नऊ नाक का हात जाऊशी आणि गौशी येईल असून अन्नास का उशीर खिशामा वाला मला खबर तुम्ही कशी जाणार तुम्हाला आईस ने पाठी मांग हे पडील मामा मामा दोन जीव शिर एक साथ लोकसभा काही देता नाही काही देता बाजू वादा करके भूल जाते हो रोज रोज तुम तो मामा ऐसे छोड़ोगे हम तो मर जाएंगे तो असच मरोगे पुढे आहे का मांग हरे पक्का कोणाशी होती कोणाशी होती मामा तू मला पैसा दिला तू मला पैसा दिलास तुला लोकसभा काय लागेल तुम्हाला कुठे नाही होता मग सिंपल नॉर्मल जाऊ तर कोणी सांगा ये बस बाबा ये बस काय पाहिजे काय लागली कोट लागली नित्यावर कट होती नित्यावर तू लेवायला मिळेल ना
कोणाने होती गाण्यावर बोलवा मा एक दिन भी ऐसा चाहे की बोले हाऊस वाटी ना सांगा सांगा ही पोशी मला आता लागली जय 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 लाकडा नाही धर्म चाल मानी इज्जत काय लागणी आहे तुला नाही लागो ना नाही लागो चाल कोण दोन जण चुकील का तू पोसा लागतो ना मग तिला लागत आईस बास बिचारा त्याने डोळा मग हेरव त्याने डोळा मग हेर माझेल लगेच लाग नाही मी नाक फसकी टाकते मसा लागो हवा बिचारा या आईस बास ना दाजी 10 वर्ष होणार 10 वांजूरची दाजी वांजूरची महिनानी ही तो अख्खे बायका सांग वांजूरची वो भुताळी वो काय काय नाव दिनात बिचारा आठ पाया पडत तठ पाया पडत आणि 10 वर्ष मांगाठून तिला बाळ दिला अरे जदो बाळ माणूसला होय हो जदो बाई बाई दाजी वहिनी जदो पोटाळी होती हे बाया सरळ स्वतः मना जुवान मित्र जुवान पोसिया तुम्हीकडे हाती जोडा हा अरे जी आईस विचार करा जी आईस ने पोटमा आपले हटाव ना अरे बाळ नी गाठ 3 ते 3.5 किलो नी गाठ रह्यो सुमित आपले पोटमा बारीक 8 mm नी गाठ रह्यो ना तो आपले जीवडा ना हगमूत सुटी झारे पण ती आईसला हेरा ती आईस हेरा 9 महिना 9 दिवस 3.5 किलो नी गाठ विहीन रह आणि जदो जन्म दे ना आपली आईस जदो आपली आई जन्म दे तो मर मरता जन्म दे किसी करी तिनी कोडा तिना रक्त वही जहा तिना पूरा पाणी निघी जहा तरी पण आईस जदो इने जन्म दिनी ना अरे दाजी मर मरता जन्म दिनी तू कधी जन्म दिने मी अहवाला मी दवाखाना मिळतो कोळ्यात आयस जन्म देता वखत बाळकला मरी गया
अरे मर मरता आपल्याला जी आईस जन्म दे आणि आई जर तुला जन्म दिली ना तत्व तिनं रक्तनी हेरणे तिनी शक्तीने हेरणे आणि तुला हेरणी आणि तिने डोळा आसू निघी पडणार. अरे 10 वर्ष मंगाठून भगवानी माने हातवर बाळ दिला आणि यो बहास ना यो बहास तुनेसाठी रात दिवस मेहनत करणार रात दिवस मेहनत करणार पदर चिराजेल फाटेला कपडा पोवना पण तुला चांदला कपडा पोवाडना. जदव बारीकला पोसा राहता ना कोंबडीने का तो वादिनी ये जो अरे त्याला कोडीची मेहनत करायला पडह आपले साठी आपला आईस बहास कांदा म रात दिवस मेहनत करता इसे करीन एक एक रुपया आपल्याला जोडता आणि आपल्याला शिकवता. बास विचार कर का पोसा होईल तो माना काम करील आईस विचार कर का पोसी होईल तो माना काम करील. पण जद आपले जुवान होई गेम ना तो आईस बासी कोई कदर नाही बासला डवर आईसला डोसी माय बारीकला पोसाय होईस नाही आईस बास एक जोनी कोणी दारू पे कोणी भांग कोणी गांजा कोणी कोणा ऐकत नाही. आज तुझी करनीस ना की तुझे बहास नहीं आईस नहीं इज्जत नहीं पण ये गावनी कारभारी लोकशी सरपंच साहेब शी मोठमोठे लोकशी इज्जत तू दवाडनीस कोणी भी सोचील या गावने पोरे कशी आहेत पोरी कशी. अरे ये गावने पोरी ओके बेकार आईस बास ऐकत नाही आणि पोरी जाते हा आणि पोटा काढ येते हा काही इज्जत राखनीस तू बहास ना कोणा सन्मान होता. अरे गाव मजा तर डवरा डवरा पण खुशीवर उतरी पडत आणि त्याला खुशी देत आणि आज तो मान तुने लिधे उतरी गया एक होतीस. अरे प्यार करायला कोई गुन्हा नाही हा भगवानी मुंगीला पण जोडा दिला साहेब मुंगीला पण जोडा दिला तो माणूसला नीत देता पण आईस बास बारीक पुसून वाहत वरता आणि अधवचन जुवानी मिळह तो आईस बास जाऊ दे भाळ मग कोणी फाशी दिन मरी जा कोणी दवा खाईन मरी जा जरा तरी आईस बासा विचार नाही येत. अरे जर माझ्या करीन तो माने आईसवर काय विकील माने बहास ना इज्जत ना काय राहील माने गाव ना काय राहील. अरे 50-60 वर्षनी जिंदगी अशी जग का दुश्मन ने डोळा मसून पण आसू निघाला पड असे करी माणूस मरह ना आईस बासा न्याय को इज्जत दवाडी ना मरह ना तो माणूस एने कबर ला भी हेता रे जाऊ देस मरी ही तो बेकार में बेकार खुशी होती पण चांगला काम करी जारी मरण होई ना तो विचार करता काय रे चांगला पोरा हो खुशी होती मरी कर बेस नी होई ना इसे लोग विचार करा पड़े दुनिया में आपले काही लीनी आणला काही लीनी जाजोन एकच वस्तु अह नाव जो अह तो आपले कमावीनी तो सोडी जाला अजून ने ती लोक नाव लिसनी ते ना महिमा करता तेना ते गोठला आठव करता इसे काम करायला पड़ह बास माना हो माने सो तुम्हाला मैं सांगितली ना तुने डोका मात कदाच नाही येणार पण जद तू याला जन्म देशी ना तद तुला खबर पडील आईस नी तकलीफ काय जद जे आपला पोसा तिसा करता हा तो त्यांनी तकलीफ काय. आज तू आईस नाही ऐकणार तुला पोसा पण तुला ऐकणार नाही कारण शास्त्र मोठ मोठले कुराण गीता समे लिखे रह दे बा येनी कदा दिता नाही त्याला बुद्धी हो ओसा गेन्नी कोट सांग तुम्ही राही ना चंद वाशी उगा पण निदेश तर काही नाही पण माप सुन ली धावा थोडक समज जा. अरे पुरा शास्त्र भाग साम लिखेला जो आईस बास ऐकन नाही ना त्यांना पोसा पण त्याला ऐकणार नाही त्यांनी पिढी स्थापित होईल पण जो आईस बहासची चाकरी करह ना तो त्यांना पोसा पण त्यांनी चाकरी करतील. आज तुम्ही डोका मन येणार जो तुम्ही आईस बास बनसेल ना तद्व तुम्ही एक कुठला आठव करसे तो माना भी नाव दिसेल दाजी आभार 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 हार पाडा ना रवीन हा मंदिर पाहिजे तुला बोलव 10 रुपये दिना सांगा ना बासी दाजी माने सोन सांगे दिता
तुम्हाला राखू लावत राखा आणि मी तर काही नाही खरे वांजून त्या सोबत बेस्ट पण यू आईस बास त्यावर डाग हर यू बेस्ट नाही कांदा सामोर जाशी तिकडं पोळी जाते घर आजपास जाते तर घर गबाळ करशाल कधी सुधारशाल मला ना तू चोराक पण दयनी चोराक बी दयनी पण ना मंजू मला येवर दय हे तू तर पाप करणेस पण हे निर्दोष जगर जन्मील ना याला कठ सहारा देशील येणा बहास जो शोधील तो येणा काय आई शोधी तर तू तास पण तुला जदवर शोधी तर मम्मी मा किस्या करी होईना माना भविष्य काय काय देशील काय देशील याले याले मा गरीब नाही आहो हा वीस ने या तीस आपले नकट माणसाने जन्मील ना जन्मील तुला नाही देत मा हे पोसा जाते हे जन्मील ना तर ना इखंड लय जो शिखंड ले आम्ही सूत ले जो ना बेंड बांधली लय आईस बा सांगस ना तू आईस बा जाऊ दे भाड मी राहणार त्याला काय तकलीफ होईल आता तू जाऊ भाड
जरा बसले रसिक बनलो आपल्याला हे कलाकारांनी हे नृत्य काबर करून दाखवलं की आपल्या परिवारामध्ये संसारामध्ये अशा घटना घडू नये. प्रत्यक्ष कलावंताचं मी आभार मानतो. आपण सुद्धा तोडकं मोडकं कलाकारच होतो पण खरोखर त्यांनी इखानी करून दाखवली आणि आपल्याच परिसरात सत्य घटना आता कमीत कमी 15 ते 20 दिवस अक्षरशः घडून झालेले आहे. असं माझ्या मनात येतं की हे कलाकार एवढे लांबचे असून त्यांना असं माझ्या डोळ्यात आसू येतात की त्यांना ही सत्य घटना माहीत झाली का. हे कलावंतांचे मी आभार मानतो आणि त्याचे कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी माने गत पोरे नको करसी मम्मी पप्पा देती तटा करी जाला आपले इसे नहीं करूला तू कर दीजा तू ना खाई मला कर दीजा ना पडवा मध्ये ग्लू चल आपले देवा का कोणा ते येना कोण. अभी यार